मला त्रास 4-5 महिन्यापासून जास्त त्रास आहे. मतलब हे नाही मानत हे भाग जास्त त्रास आहे. पाठ पूर्ण असं टाईट होते. ओके. आणि पाय डोकं सगळं जाळ झाल्यासारखं होते असं डोक्याला. काही उशाला पण घेतलेलं पण दुखतं असं काही केलं होत नाही. ओके. चक्कर येते. एकदम फ्री वाटते असं मोकळं मोकळं वाटते पाठ हात पण असं हे होतं ना तर मोकळं वाटते. मान जाते वरती. हो जाते. दोन्ही साईडला खाली खूप रिलीफ आहे आता. हा